रात्रीच्या भयानक अंधारातून एक ट्रक वेगाने धावत होता। हृदय पिळवटून टाकणारी ती थंड रात्र कहर करत होती। रात्रीचे ठीक 12 वाजले होते। रस्ता मोकळा होता पण निर्जन होता। ट्रकचे हेडलाईट्स रस्त्याचा दाट अंधार पूर्णपणे काढून टाकण्याचा प्रयत्न करत होते। मनीषला मध्यरात्रीनंतरच गाडी चालवायला आवडत असे। बहुतेक वेळा यावेळी रस्ता पूर्णपणे सुनसान असायचा, त्यामुळे त्याला त्याच्या इच्छेनुसार गाडी चालवण्याची संधी मिळत असे। तो दररोज अशा सुनसान रस्त्यांवरूनच प्रवास करायचा। मध्यरात्रीनंतर दरोड्याच्या घटना सामान्य होत्या, तरी मनीष कोणाला घाबरत नव्हता। दररोजप्रमाणे आजही तो त्याच वेगाने पुढे जात होता। रस्ता खूप भयानक असला तरी तो कोणतीही काळजी न करता वेगाने गाडी चालवत होता। त्याच्या शेजारीच त्याचा मुलगा थंडीपासून स्वतःचे रक्षण करण्यासाठी ब्लँकेट पांघरून झोपला होता। गुजरातची सीमा ओलांडल्यानंतर गाडी राजस्थानमध्ये प्रवेश करत होती। अंबाजी मार्गे अबूकडे जाणारा रस्ता खडकाळ टेकड्यांमधून जात होता। आम्ही राजस्थानमध्ये प्रवेश करताच त्या छोट्याशा सीमावर्ती शहराला ओलांडण्यापूर्वीच एक अपघात झाला। घनदाट जंगलात एका डोंगराच्या उतार्यावर गाडीचा टायर जोरात फुटला। मनीषने ब्रेक लावून गाडी नियंत्रित केली। टायरच्या ओरडण्याने गाडी थांबली। रात्रीच्या अंधारात झाडांचे भयानक चेहरे राक्षसी सांगड्यांसारखे दिसत होते। निशाचर प्राण्यांचे आवाज त्याला अजिबात शोभत नव्हते। दूर कुठेतरी दाट झुडपांमध्ये एक घुबड त्याच्या भयानक आवाजाने लोकांना घाबरवत होता। अचानक ब्रेक लावल्याने मनीषच्या मुलाची गाढ झोप भंग झाली। तुम्ही काय करताय बाबा? त्याच्या मुलाने चिंता व्यक्त केली आणि त्याच्या आवाजात एक थरथर होती। गाडीला पंक्चर झाले आहे आणि ती कोण थांबवणार? जर तू उठला असशील तर प्लीज मला मदत कर। एवढी काळजी करण्यासारखे काही नाही, मी मदत करतो बाबा तुम्हाला। मनीषने आपल्या मुलाला प्रोत्साहन दिले। हो बाबा, असे म्हणत त्याने आजूबाजूच्या जंगलांकडे पाहत वडिलांना मदत करू लागला। हे वातावरण एखाद्या भयानक कथेपेक्षा कमी वाटत नव्हते। ती जागा एखाद्या झपाटलेल्या ढिगासारखी दिसत होती। आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्याच्या ट्रकशिवाय त्या रस्त्यावर मैलभर दुसरे कोणतेही वाहन दिसत नव्हते। ते खूपच भयानक दृश्य होते। मनीषने गाडी उचलली, पटकन नट बोल्ट उघडले आणि टायर बदलला। कुठल्या तरी अज्ञात भीतीमुळे दोघेही गाडीत बसले। या निर्जन ठिकाणी कोणीतरी जंगली प्राणी त्यांच्यावर हल्ला करेल अशी भीती मनीषला वाटत होती, पण देवाच्या कृपेने असे काहीही घडले नाही। दोघांनीही गाडी सुरू केली आणि पुढे निघाले। थंड वाऱ्याने नुकतीच झाडे झुडपायला सुरुवात केली होती। जेव्हा गाडी उतारावरून खाली आली आणि सरळ रस्त्यावर आली, तेव्हा समोरचे दृश्य पाहून त्याचे डोळे उघडे राहिले। त्यांची गाडी एका बस स्टॉपवर थांबली आणि बस स्टॉपवर एक महिला लांब बुरखा घालून उभी होती। त्या भयपटातील दृश्य पाहून मनीष घाबरला। बाबा पहा, तिथे एक बाई उभी आहे। हो बेटा, त्या बाईला मदतीची गरज आहे असं दिसतंय। मनीषने गाडीला ब्रेक लावला। बुरखा घातलेली ती बाई रस्त्याच्या मधोमध थांबली आणि तिच्या बांगड्यांचा आवाज येत होता। मनीषला गाडी थांबवावी लागली। त्या अनोळखी महिलेचा चेहरा पाहण्याचा प्रयत्न मनीषने पूर्णपणे केला होता। कृपया मला पुढच्या स्टेशनवर घेऊन जा, खूप अंधार आहे आणि दुसरी ट्रेन नाहीये, तिने विनंती करताना ते सांगितले। मनीषला तिची दया आली। ज्या महिलेला मध्यरात्री घराबाहेर पडावे लागले ती नक्कीच काहीतरी गंभीर संकटात असेल असा विचार करून मनीषने आपल्या मुलाला उद्देशून म्हटले, बाळा यांना मागच्या सीटवर बसायला सांग आणि मी तुम्हाला पुढच्या स्टेशनवर सोडतो असं मनीष म्हणाला। मनीषचा मुलगा त्या महिलेशी बोलण्यासाठी मागे वळून बघतो तर ती गूढ स्त्री कुठेतरी गायब झाली। हे त्याला कळलंच नाही। बाबा, ती बाई कुठे गेली? ती बाई दिसत नाहीये। मनीष बोलला, खिडकी उघड आणि एकदा मागे वळून बघ। वडिलांच्या सल्ल्यानुसार त्याने मागे पाहण्यासाठी ड्रायव्हरच्या सीटच्या मागची मधली खिडकी उघडली। त्याचे डोळे आश्चर्याने उघडे राहिले। ती मागे बसली आहे बाबा। जरी त्याने हे त्याच्या वडिलांना सांगितले असले तरी ते स्वतःलाही पटवून देत होता असे वाटत होते। सुटकेचा निश्वास टाकत मनीषने गाडीचा वेग वाढवला आणि इथे त्याच्या मुलाची झोप उडाली होती। ती अनोळखी महिला जणू काही फसवणुकीने गाडीत चढली आणि आम्हाला त्याची कल्पनाही नव्हती। 2 तास सतत गाडी चालवल्यानंतर मनीषच्या मनात विचार आला की ज्या थांब्यावर त्या महिलेला सोडायचे होते तो थांबा मागे निघून गेलाय। त्याचे पाय ब्रेकवर दाबले गेले। अरे बाळा, त्या बाईला सांग की तिचा स्टॉप येऊन गेलाय, बघ ती जरा झोपली आहे का? त्याच्या मुलाने पुन्हा खिडकी उघडली आणि मागे वळून पाहिले। दुसऱ्यांदा त्याचे डोळे विस्फारले। तो घाईघाईत बोलला, बाबा ती बाई गाडीत नाहीये। मनीषने त्याच्या मुलाकडे असे पाहिले जणू तो काहीतरी बालिश बोलत आहे। काय म्हणतोस? नीट बघ, ती कोपऱ्यात लपून बसली असेल। मी काळजीपूर्वक पाहिले बाबा, ती बाई गाडीत नाही आहे। मग असं वाटलं की गाडीचा वेग कमी झाल्यावर ती बाई उतरली असेल। त्या अनोळखी महिलेचा भयावह चेहरा अजूनही मनीषच्या नजरेतून जात नव्हता। त्याचे तर्क त्याच्या घशात अडकल्यासारखे वाटत होते।
मनीषला ही घटना विसरून लवकरात लवकर घरी पोहोचायचे होते. मग तो 1 मिनिटही कुठेही थांबला नाही. सतत वेगाने धावत राहिला. थंड वाऱ्यामुळे त्याचा मुलगा झोपी गेला. हॉलिवूडच्या कोणत्याही भयपटात दिसणारी दृश्ये त्याच्या डोळ्यासमोर येत होती. मनीषने सकाळी 9 वाजता मारवाड येथील त्याच्या घरी गाडी थांबवली. त्याने हात आणि चेहरा धुतला आणि नाश्ता केला. पत्नी भाजी खरेदी करायच्या बहाण्याने बाहेर गेली आणि त्याचा मुलगा त्याच्या मित्राला भेटायला गेला. नाश्ता केल्यानंतर मनीषला खूप तहान लागली. तो फ्रीजमधून बॉटल काढण्यासाठी उठू लागला, पण त्याच्या डोळ्यांसमोर उघड्या पायांनी पैंजण घातलेले पाहून तो घाबरला. मनीष घाबरला आणि त्याने वर पाहिले. त्याच्या अंगातून भीतीची लहर पसरली. त्याला आता पैंजणांचा आवाज येऊ लागला. लाल बुरख्याखाली एक कुरूप चेहरा हसत होता. मनीष भीतीने जवळजवळ मरून गेला. तू इथे काय करतेस? तू तर रस्त्यात उतरली होतीस ना? मी का खाली उतरू? तू स्वतः मला तुझ्यासोबत बोलावलंस. आता मी तुझ्या घरात शिरली आहे, तुझी बायको म्हणून. आता मी तुला सोडणार नाही. जर तू कोणाला सांगितलेस तर मी तुला माझ्या सोबत घेऊन जाईन. जिथे मनीष उभा होता तिथेच त्याचा पुतळा झाला होता. त्याला विश्वासच बसत नव्हता की त्याच्या घरात भूत आहे. हो, पण माझ्या घरी माझी बायको आहे. तो भीतीने एवढंच बोलू शकला. जर तू पुन्हा असं बोललास तर मी तुझी जीभ घशातून बाहेर काढीन. बुरखाधारी महिलेने मनीषचा गळा धरला आणि म्हणाली, मी तुला सोडून कुठेही जाणार नाही. तू हे काय करतेस बाई? मला सोड. त्यावरती बाई म्हणाली, मी तुला सांगते, तुझ्या मांडीत एक चिरा कर. माझे केस कापून तुझ्या मांडीवर शिवून दे. मी तिथेच राहीन. मनीषला इच्छा नसतानाही तिचे आदेश पाळावे लागले. त्याचे आयुष्य भूतांनी पछाडले होते. कण्हत मनीषने त्याची मांडी कापली आणि त्याने त्या चेटकिणीचे केस कापले आणि ते कातडीच्या आत शिवले. त्यानंतर ती कुरूप चेटकीण आयुष्यभर मनीषची पत्नी म्हणून राहिली. मनीषच्या खऱ्या पत्नीला घाबरवून चेटकिणीने तिला कधीही मनीषच्या जवळ येऊन दिले नाही. मनीष दिवसेंदिवस बारीक होत गेला आणि एके दिवशी अचानक सर्वांना तो त्याच्या खोलीत मृत आढळला. तर मित्रांनो, ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली मला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.